वाद्य कुठलंही असो, मग ते वाद्य एखाद्या देशातील, एखाद्या राज्यातील अथवा विशिष्ट प्रदेशातील असो, ते वाद्य त्या प्रदेशातील सांस्कृतिक, सामाजिक आणि भौगोलिक गतिविधी यावर प्रकाश टाकत असते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फोक आर्ट्स इंडिया म्हणजेच भारतीय लोककला, लोकसंस्कृती आणि लोकसंगीत याविषयी जाणून घेण्याच्या एका प्रयत्नात. मित्रांनो, संगीत वाद्याचे सर्वसाधारणपणे 4 विभागात वर्गीकरण केले जाते: घनवाद्य, अवनद्ध वाद्य, सुषिर वाद्य आणि तंतुवाद्य. आधुनिक काळात उदयास आलेला 5वा विभाग म्हणजे इलेक्ट्रॉनिक वाद्यांचा. या प्रत्येक विभागात काही उपविभाग देखील आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातल्या लोकसंगीतातील घनवाद्य, त्यांची नावं आणि त्याचे लोकसंगीतातील प्रयोजन या संबंधी माहिती घेणार आहोत. खरं तर 4ही प्रकारच्या वाद्यांची माहिती एकाच व्हिडिओच्या माध्यमातून देता आली असती, परंतु व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून ती माहिती आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मग महाराष्ट्राच्या लोकसंगीतात प्रयुक्त होणाऱ्या वाद्यांच्या वैभवातील घनवाद्य कोणकोणती आहेत ती आपण पाहूयात. घनवाद्य म्हणजेच कंपित शरीर वाद्य किंवा इंग्रजीत त्यांना इडिओफोन्स असंही म्हटलं जातं. ज्येष्ठ संगीत तज्ज्ञ अशोक रानडे सर यांनी त्यांच्या लोकसंगीतशास्त्र या पुस्तकात घनवाद्याची व्याख्या करताना असं म्हटलं आहे की, कोणत्याही तऱ्हेने आधी ताणले वगैरे न जाता या वाद्याचे शरीर कंप पावते व नाद निर्मिती करते, त्याची गणना कंपित शरीर वाद्य म्हणजेच घनवाद्यात होते. या वाद्यांचा उपयोग गीतात किंवा नृत्यात लय पकडण्यासाठी इतर वाद्यांच्या सोबत होतो. याची काही उदाहरणं आपण पाहूयात. नंबर 1, टिपरी किंवा लाकडी दांडी. टिपरी म्हटल्याबरोबर आपल्या सगळ्यांना गरबा नृत्य आठवले असणार, परंतु आपल्या महाराष्ट्रात असे काही पारंपरिक नृत्य, नाट्य प्रकार आहेत ज्यामध्ये टिपरीचा उपयोग नृत्यात होतो. यामध्ये प्रामुख्याने कोकणातील टिपरी नृत्य, काटखेळ नृत्य तसेच विदर्भातील दंडा नृत्य यासारख्या पारंपरिक नृत्य नाट्य परंपरा आहेत. नंबर 2, घोळकाठी. तारपा या आदिवासी नृत्यामध्ये सर्वात पुढे नृत्य करणारा जो नर्तक असतो त्याच्या हातात ही घोळकाठी असते. काठीच्या वरच्या बाजूस फुलांच्या पाकळ्याप्रमाणे लोखंडी पाकळ्या बसवलेल्या असतात. तारप्याच्या सुरावटीवर नृत्य करणारा नर्तक ही घोळकाठी जमिनीवर आपटत नृत्यात लय साधत असतो. नंबर 3, सुरथाळ. सुरथाळ या वाद्याला भांगसर किंवा थाळसर या नावानेही ओळखले जाते. या वाद्यावर आधारित सुरथाळ कथा गायनाची परंपरा आपल्या महाराष्ट्राच्या आदिम संस्कृतीत प्रचलित आहे. या वाद्याविषयी आपण एका अन्य व्हिडिओच्या माध्यमातून देखील माहिती घेणारच आहोत. नंबर 4, घुंगरू. लोकनृत्य असो अथवा शास्त्रीय नृत्य, घुंगरू आणि नृत्य याचा अगदी घनिष्ठ संबंध आहे. अनेक गीतामधून घुंगराचा लयवाद्य म्हणूनही उपयोग होतो. नंबर 5, घुंगरकाठी. साधारणतः 2 ते 3 फुटांच्या स्टील पाईपला दोन्ही बाजूस तारेच्या साहाय्याने घुंगरांचा गुच्छ गुंफलेला असतो, तीच ही घुंगरकाठी. पश्चिम महाराष्ट्रातील भजन संगीतात तसेच कोकणातील शक्ती तुरा यासारख्या कला प्रकारांमध्ये घुंगरकाठीचा उपयोग इतर वाद्यांसोबत होतो. मंजिरा हे गणवाद्य सर्व परिचित आणि भारतातील जवळजवळ सर्वच गीत प्रकारात प्रचलित असे वाद्य आहे. आपल्या घरात देखील आरतीच्या वेळी मंजिरा ही असतेच. नंबर 7, टाळ. मंजिरीच्या तुलनेत आकाराने मोठे असलेले घनवाद्य म्हणजेच टाळ, याला आपण वारकरी टाळ असेही म्हणतो. महाराष्ट्राच्या समृद्ध अशा वारकरी संप्रदायाच्या भजन, कीर्तन या भक्तिप्रधान लोकपरंपरेत याचा उपयोग होतो. लावोनी मृदुंग श्रुती टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने या संत वचनाने या वाद्याचे वारकरी संप्रदायातील महत्त्व आपल्या लक्षात येईलच. चकवा किंवा झांज. याचा उपयोग आपल्याकडे भक्ती संगीतातच होतो. विशेषतः दशावतार या लोककला प्रकारातील पखावज आणि झांज यांचे एकत्रित वादन खूप श्रवणीय असते. नंबर 9, खैताळ. साधारणतः झांज या वाद्यापेक्षा मोठे असलेले खैताळ हे घनवाद्य धनगरी नृत्यात ढोल, ताशा, हलगी या वाद्यांसोबत वाजविले जाते. चिपळी. चिपळी या घनवाद्याचा उपयोग आपल्याकडे भक्ती संगीतातच होतो आणि विशेषतः महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीतील वासुदेव या लोकपुरोहिताकडून वाजविले जाणारे हे वाद्य आहे. वासुदेव, गोंधळी, वाघ्या मुरळी, पोतराज,
जोशी, पिंगळा, पांगुळ, स्मशानजोगी, नंदीबैलवाला, जोगती, नाथजोगी यासारख्या सर्वच लोककला प्रकारातील लोककलावंतांना लोकसाहित्याचे गाडे अभ्यासक आदरणीय राचिम ढेरे सर यांनी लोकसंस्कृतीचे उपासक ही उपमा दिली आहे, तर आदरणीय प्रभाकर मांडे सर त्यांना लोकपुरोहित म्हणतात. खरं तर ह्या लोककलावंतांमुळेच महाराष्ट्राचे सांस्कृतिक वैभव अधिकच खुलून दिसते. परंतु यातील बरेच लोककला प्रकार आज विलुप्त होण्याच्या मार्गावर आहेत. याचंच एक उदाहरण म्हणजे वासुदेव. मला सांगा मंडळी, आपल्याकडे येतो का आता वासुदेव? निदान आपल्या गावात तरी नाही ना? गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. हा प्रत्यक्ष अनुभव आता फक्त केवळ या गीतापुरताच मर्यादित राहिलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे हे सांस्कृतिक वैभव हळूहळू विलुप्त होत चाललेले आहे. आपल्या पुढच्या पिढीला निदान या बाबतीत माहिती तरी मिळावी या दृष्टीने चाललेला एक छोटासा प्रयत्न आहे. पुढील वाद्य आहे घाटी. अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणजे कुलस्वामी खंडोबा. खंडोबा या कुलदेवतेच्या जागरण या विधीनाट्यात मुरळीच्या हातात घाटी हे वाद्य असते. डोणा वाद्य. महाराष्ट्रामध्ये झिम्मा, फुगडी, मंगळागौर यासारखी महिलांची खेळगीतांची परंपरा प्रचलित आहे. त्याच परंपरेतील डोणागीत ही महिलांची खेळगीतांची परंपरा महाराष्ट्राच्या कोकण प्रांतात विशेषतः कुडाळ तालुक्यातील पिंगुळी या गावात प्रचलित आहे. या गीतांमध्ये लय पकडण्यासाठी डोणा वाद्याचा उपयोग होतो. साधारणतः आयताकृती लाकडी खोक्याप्रमाणे दिसणाऱ्या या वाद्यावर नारळाच्या करवंट्या बसवलेल्या काठांनी घर्षण करून हे वाद्य वाजविले जाते. घर्षण करताना करवंटीचा भाग वरती असतो. यातून निघणाऱ्या ध्वनीच्या आधारावर ही डोणा गीते गायली जातात. डोणा या वाद्याच्या नावावरूनच डोणा गीतांची ही परंपरा प्रचलित आहे. हे वाद्य आपल्याला गोवा प्रांतात देखील पाहायला मिळते. क्षमा मागून थोडंसं विषयांतर करतोय, परंतु हे विषयांतर ह्या गीतांच्या अनुषंगानेच आहे. झिम्मा फुगडी म्हटल्याबरोबर माझ्या बऱ्याच माता भगिनींना आपला लहानपणीचा काळ आठवला असणार, ज्यांनी आपल्या लहानपणी अशी गाणी म्हणत झिम्मा फुगडी खेळली असणार किंवा याविषयी आपल्या आईकडून, आजीकडून याबाबत ऐकले तरी असणार. पूर्वी महिला आपल्या सुखदुःखाची आणि उत्साहाची देवाणघेवाण सणासुदीला एकत्र येऊन झिम्मा फुगडी यासारख्या खेळगीतांच्या माध्यमातून करत असत. त्यामध्ये एक वेगळाच आनंद होता, सामुदायिक भावना होती. परंतु अलीकडील काळात ही परंपरा देखील विलुप्त झालेली आहे. महाराष्ट्राची परंपरा म्हणून आता ती फक्त एखाद्या इव्हेंटमध्ये रंगमंचावर सादर होताना दिसून येते. गावखेड्यात किंवा शहरी भागात प्रत्यक्षात सणासुदीला झिम्मा फुगडी सादर होताना दिसून येत नाही. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या माता भगिनींना विनंती करतो की ज्यांना झिम्मा फुगडी यासारख्या खेळगीतांची परंपरा माहीत आहे त्यांनी त्याचा वारसा आपल्या पुढच्या पिढीकडे देण्याचा प्रयत्न जरूर करावा. आणि हो, यासाठी नवीन पिढीने देखील पुढे येणे गरजेचे आहे. त्यातून एक वेगळाच आनंद आणि अनुभव आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही, कारण आपलं हे सांस्कृतिक वैभव आपल्याला जपलं पाहिजे. पुढचं वाद्य आहे लेझिम. लेझिम हे वाद्य महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लेझिम नृत्यामुळे सर्वांनाच माहीत आहे. परंतु पूर्वी प्रत्येक गावात असणारी ही लेझिम नृत्य परंपरा अलीकडील काळात कमी होत चाललेली आहे. पूर्वी नवरदेवाच्या मिरवणुकीला सर्वात पुढे ही लेझिम पथकं असायचीच, परंतु अलीकडील काळात ती अभावानेच आढळतात. पितळी थाळी किंवा थाळा. आपल्या महाराष्ट्रात तुरथाळ नृत्य ही आदिवासी नृत्याची परंपरा प्रचलित आहे. या आदिवासी नृत्यात तूर ढोल या वाद्यासोबत हा पितळी थाळा वाजविला जातो. त्रिकोणी लोखंडी कडी, जिला आपण ट्रँगल या नावानेही ओळखतो, किंवा धातूची गोल घंटा ज्याला आपण इंग्रजीत गॉंग म्हणतो, ही वाद्य आपल्याकडे साधारणतः ढोल पथकांमधून दिसून येतात. घंटा, घंटी यासारखी वाद्य आपल्या घरात, मंदिरात पूजेसाठी किंवा आरतीसाठी वाजविली जातात. मित्रांनो, या व्हिडिओद्वारे आपण महाराष्ट्रातल्या लोकसंगीतातील घनवाद्यांची माहिती घेतली आहे. यातील बरीच वाद्य ही भारतात सर्वत्र आढळतात, परंतु काही वाद्य ही महाराष्ट्राची क्षेत्र विशेष वाद्य आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही महत्त्वपूर्ण माहिती, व्हिडिओ लिंक्स तसेच संपर्कासाठी ईमेल आयडी आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय कला, जय कलाकार, जय भारत.